जयवंती बाबू फाउंडेशनचे MITM कॉलेज ओरोस. आमचे कोर्सेस मेकॅनिकल इंजिनिअरिंग, सिव्हिल इंजिनिअरिंग, कम्प्युटर इंजिनिअरिंग, इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन इंजिनिअरिंग, तसेच डिप्लोमा इन मेकॅनिकल इंजिनिअरिंग आणि डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनिअरिंग पदवी कोर्सेस, BSc IT आणि BSc कम्प्युटर सायन्स. आमची वैशिष्ट्ये: अनुभवी व तज्ज्ञ प्राध्यापक वर्ग, नामांकित कंपन्यांमध्ये नोकरीची सुवर्ण संधी, तसेच विविध विषयांवर तज्ज्ञांचं मार्गदर्शन आणि कंपन्यांना भेट. संपर्क 02362 29 91 95. आमची वेबसाईट www.mitm.ac.in. गणेशोत्सवानिमित्त कोकणात जाणाऱ्या प्रवाशांची होणारी गैरसोय लक्षात घेऊन मध्य रेल्वेनंतर आता पश्चिम रेल्वेनं देखील कोकणासाठी 6 जोडी विशेष गाड्या चालवण्याची व्यवस्था केली आहे. तसेच एकूण 266 गाड्या चालवण्यात येणार आहेत. यंदाच्या वर्षी गावाला गणपतीला येणाऱ्या चाकरमान्यांच्या रेल्वे तिकीट दरात 30% वाढ करण्यात आली आहे. तिकिटाचा दर वाढल्यानं चाकरमान्यांचं बजेट कोलमडलंय. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर पश्चिम रेल्वेनं कोकणासाठी विशेष रेल्वेच्या 60 फेऱ्या चालवण्याचा निर्णय घेतलाय. या विशेष गाड्या मुंबई सेंट्रल आणि वांद्रे टर्मिनस येथून धावतील. मुंबई सेंट्रल ते कोकण दरम्यान 6 फेऱ्या असून पहिली 23 आणि 24 ऑगस्ट पासून सुरू होणार आहे. तसेच मुंबई सेंट्रल ते मडगाव जंक्शन मार्गावर 34 फेऱ्या असतील, जी 24 ऑगस्ट पासून सुरू होणार आहे. दरम्यान गणेशोत्सवानिमित्त मुंबई ते कोकणातील मेल एक्सप्रेस गाड्यांचं तिकीट फुल झालंय. वेटिंग तिकीट सुद्धा मिळण्याची शक्यता कमी आहे. यंदा गौरी गणपतींचं विसर्जन 6व्या दिवशी होणार असून परतीच्या प्रवासासाठी तिकीट काढण्यासाठी प्रवाशांची गर्दी झाली आहे. 6 आणि 7 सप्टेंबर रोजी परतीच्या प्रवासासाठी स्लीपर क्लासची प्रतीक्षा यादीची तिकीटही उपलब्ध नाही आहेत. इतर श्रेण्यांमध्येही दीर्घ प्रतीक्षा यादी आहे. कोरोनामुळे गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्यांची संख्या गेल्या 2 वर्षात कमी झाली आहे. यंदाची गर्दी पाहता मध्य रेल्वे आणि पश्चिम रेल्वेनं विशेष गाड्यांची घोषणा केली असली तरी नियमित गाड्यांबरोबरच विशेष गाड्यांची प्रतीक्षा यादी लांबली असून काही रेल्वे श्रेणींची प्रतीक्षा यादी खेदजनक आहे. 31 ऑगस्ट पासून गणेशोत्सव सुरू होतोय. सावंतवाडी दिवा गाडीतही वेटिंग लिस्टची तिकीटं उपलब्ध नाहीयेत. 7 सप्टेंबर रोजी परतीच्या प्रवासात 300हून अधिक प्रतीक्षा यादी आहे. कोकण कन्या एक्सप्रेसच्या स्लीपर क्लासही सावंतवाडी आणि सिंधुदुर्गहून मुंबईला जाण्यासाठी वेटिंग तिकीट मिळेपर्यंत उपलब्ध नाही आहे. मांडवी एक्सप्रेसची 6 सप्टेंबरला रिग्रेट आणि 7 तारीखला 400 ची प्रतीक्षा आहे. तर तुताईरी एक्सप्रेस, मडगाव मुंबई सेंट्रल स्पेशल ट्रेन, कुडाळ वसई स्पेशल ट्रेन, जनशताब्दी एक्सप्रेस CSTM, सावंतवाडी दिवा पनवेल पर्यंत LTT 6 सप्टेंबरला परतणाऱ्या सावंतवाडी CSTM या आगामी डबल डेकर स्पेशल ट्रेनचं स्लीपर क्लास 7 सप्टेंबरला हाऊसफुल आहेत. ब्युरो न्यूज, कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला